नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आज आपण चाललोय कोल्हापूरला। तर या ठिकाणी आपण गगनबावडा घाटाचे अपडेट्स घेणार आहोत की सध्या पावसाच्या दिवसामध्ये गगनबावडा घाटाची काय परिस्थिती आहे। त्याचबरोबर आपण तरळा टू कोल्हापूर या रोडची देखील माहिती घेणार आहोत। तर आम्ही चाललोय मॅक्सने थोडंसं सामान आणायचं आहे साईडचं, आणि हा आहे तरळे टू कोल्हापूर हा रस्ता। तर इकडे देखील आपण बघूया आणि घाटात पण बघूया काय परिस्थिती आहे ती। तर या पूर्ण अपडेटसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। हा आहे आपला तरळे गगनबावडा रस्ता कोल्हापूर। तर या रस्त्याची परिस्थिती बघा, म्हणजे रस्ता तर नाहीच आहे, संपूर्ण खड्डे, आणि या खड्ड्यातून सर्वांना ट्रॅव्हल करावं लागते। आणि आता महिन्याभरावर गणेशोत्सव आलेला आहे, आणि त्यावेळेस या रूटने तर भरपूर गर्दी असते, आणि रेग्युलर देखील या रूटने माल वाहतूक वगैरे होत असते। तर या रस्त्याची अशी कंडिशन असेल तर गाडी चालकांनी वगैरे मालकांनी कशा गाड्या चालवायच्या हा मोठा प्रश्नच आहे। हे लवकरात लवकर ॲक्च्युली या खड्ड्यांचं काम वगैरे केलं पाहिजे पूर्ण। म्हणजे आम्ही आता तरळ्यामधून आलो तर असे 5 ते 6 स्पॉट मिळाले आम्हाला, आणि अजून आम्ही वैभववाडीत देखील पोहोचलेलो नाही आहोत। आणि इकडे बघा पुढे नापणे धबधब्याच्या आसपासचा हा स्पॉट आहे, आणि मगाशी जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती इथे, पूर्ण चिखल। आणि या ठिकाणी हे असे जांभे दगड वगैरे टाकून पूर्ण असा भराव केलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण चिखल झालेला आहे रस्त्यावर। आता फक्त लावणी करूची बाकी आहे। वैभववाडीचं रेल्वे क्रॉसिंग आज ओपन मिळालंय। बहुतेक वेळा आम्ही आलेलो तर त्यावेळी इथे क्रॉसिंग लागलेलं असायचं, आज पूर्ण फ्री आहे। आणि कोल्हापूर सावंतवाडी बस वाव। तर मध्ये मध्ये रस्ता चांगला मिळाला वैभववाडीपर्यंत, पण मोस्टली जास्त खराबच आहे। आणि त्या ठिकाणी आधी पहिली गोष्ट म्हणजे जांभ्या दगडाचं आधी त्यांनी पूर्ण भराव केलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण चिखल, टू व्हीलरवाल्यांचे तर भयानक हाल। पण त्याच्यासाठी पण एक ऑप्शन आहे, थोडासा लांब पडतोय पण रस्ता चांगला आहे। जर तुम्ही कणकवलीवरून वगैरे येत असाल तर फोंडा आणि फोंड्यावरून वैभववाडीला जाणारा रस्ता आहे, तर तो तुम्ही घेऊ शकता। तर हे तुम्हाला खड्डे वाचतील। पण शेवटी तसं म्हणायला गेलं तर इकॉनॉमिकल दृष्ट्या दोन्ही पण सेमच, म्हणजे इकडून तुम्हाला रनिंग कमी पडतं, इकडून रनिंग वाढतं, पण गाडीचा आणि तुम्हाला होणारा त्रास हे दोन्ही वाचतं। तर आता आम्ही वैभववाडीमध्ये पोहोचलोय। आता आपण गगनबावडा घाटाच्या पायथ्याशी आलोय, आणि इकडे हा चेकपोस्ट आहे। तर या चेकपोस्ट नंतर आता पुढे गगनबावडा घाट चालू होईल कोल्हापूर। जस्ट आता गगनबावडा घाटाची सुरुवात झालेली आहे, आणि हा 12 ते 13 किलोमीटरचा घाट आहे पूर्ण लांबीला। आणि आता घाटाच्या पायथ्याशी तर रस्ता अतिशय उत्तम आहे। आता जसं जसं आपण घाट वरती चढू तेव्हा बघूया की रस्त्याची कंडिशन काय आहे ती। लास्ट टाइम आम्ही आलेलो तर त्यावेळी घाटाचा वरचा पोर्शन होता, अतिशय बेकार परिस्थिती होती। पण एप्रिल आणि मेच्या एंडला घाटामध्ये काम चालू होतं, तर
त्या कामाची म्हणजे कुठपर्यंत त्याची प्रोग्रेस आली ते बघूया. आणि आता जे गणेशोत्सवासाठी वगैरे सर्व भाविक येणार या रोडने, तर त्यावेळी काय परिस्थिती असू शकते ते पण आपण बघूया. वाव, सध्या आता तर घाटात सिनरी मस्त आहे, एकदम पूर्ण ग्रीन. पावसाचे दिवस आहेत आणि आता इथे धुकं नाही आहे, पण वरती धुकं असण्याची शक्यता आहे. आणि सकाळचे 7:30 वाजले आणि पहाटेच्या वेळी भरपूर धुकं असतात. आणि हे सर्व ज्या गाड्या आहेत या ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माल वाहतूक होते. आणि पहिले खड्डे, सुरुवात झालेली आहे खड्ड्यांची. हे सर्व कोल्हापूर वगैरे पुणे इकडून आलेले आहेत, मुंबईवरून. मुंबई गोवा हायवे नेण्यापेक्षा हा कोल्हापूर मार्गे रस्ता प्रेफर करतात ते. तर इथे पायथ्यापासून आता खड्ड्यांची सुरुवात झालेली आहे. मुंबईवरून येणाऱ्या ज्या बस गाड्या आहेत त्या पण इकडूनच येतात, मनीष. आणि त्यांच्या मागे आहे इंटरसिटी. रस्त्यांची कंडिशन बेकार आहे, छोट्या गाड्या आहेत स्विफ्ट वगैरे, त्यांना तर भरपूर त्रास होतो. आम्ही ॲक्च्युली वॅगनार घेऊन येणार होतो, पण प्रथमेश बोलला की रस्त्याची कंडिशन भरपूर बेकार आहे, तर म्हणून आम्ही मॅक्स घेऊन आलो. त्याच्यामुळे तरी थोडंसं व्यवस्थित वाटतंय. तर वॅगनार घेऊन आलो असतो तर अर्धी वॅगनार खड्ड्यात होय ना. आमका उचलून बाहेर काढूची लागली असती. तर इकडे आता हे जे काम दिसतंय माझ्या मते हे ह्या मे महिन्याच्या आसपासच केलेलं आहे, कारण वरती आता BBMचा कोट आहे. मेन जो सिल्कोट आणि त्याच्यावरचा जो कोट असतो कार्पेट वगैरे, कार्पेट आणि सिल्कोट सॉरी, हे 2 कोट बाकी राहिलेले असं वाटतंय. आता इकडे BBMलाच पूर्ण खड्डे पडलेले आहेत. जॉली नाईटला निघालेल्या गाड्या सर्व आता येत आहेत. वाव, वरती धुकं बघा. तरुळ गावापासून म्हणजे पायथ्यापासून 1-2 किलोमीटर आल्यानंतर हा रस्ता जरा चांगला आहे, व्यवस्थित कंडिशनमध्ये. आता इथून 10 किलोमीटर गगनबावडा आहे. टोटल 12 ते 13 किलोमीटरचा हा घाट आहे. आता हा रस्ता बघूया कुठपर्यंत चांगला आहे तो, आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला काय परिस्थिती आहे ती. दरड कोसळलेली आहे. म्हणजे आता सध्या एक आठवडाभर भरपूर जोरात पाऊस पडतोय. त्यासोबत इकडे काही व्हिडिओ देखील व्हायरल झालेले की गगनबावडा घाटात दरड कोसळली, रस्ता पूर्ण खचलाय. तर ते सर्व फ्रॉड होते. तर ज्यावेळी तुम्ही कधी ट्रॅव्हल प्लॅन कराल आणि त्यावेळी जर असे व्हिडिओ वगैरे असतील तर आधी शहानिशा करा पहिली, आणि मगच ट्रॅव्हलिंगला सुरुवात करा. दुसरी दरड कोसळली आहे हे बघा. इकडे तरी पण आता डोंगरांची हाईट कमी आहे, पण जसं जसं आपण वरच्या बाजूला जाणार तशी डोंगराची उंची वगैरे वाढत जाते आणि त्या ठिकाणी तर भरपूर धोकादायक असतं. सावधान, पुढे वेडीवाकडी वरणी, वाहने सावकाश चालवा.
सर्व चालू आहेत. पुढून पण येत आहेत गाड्या, त्याच्यामुळे घाटामध्ये ओव्हरटेकिंग करताना भरपूर काळजी घ्यावी लागते. आणि माझ्या मते 10च्या स्पीडने चाललंय. चला आम्ही पण आता निघालोय. या रस्त्याची साईड पट्टी देखील काही ठिकाणी खचलेली आहे. इकडे पण थोडीशी माती खाली आली आहे. आणि इथे साईड पट्टी बघा उजव्या बाजूला. छोट्या गाड्या तर खाली उतरवताना भरपूर हाल, त्याचबरोबर मोठ्या गाड्या देखील खूप वेळा फसतात इथे. आणि इथे पण बघा टर्निंगला पण साईड पट्टी काहीच उरलेली नाही आहे. आणि त्यात हे खड्डे. आतापर्यंत तरी चांगला रस्ता मिळाला आहे. फक्त 2 किलोमीटरचा रस्ता थोडासा खराब होता. आणि त्यात हे रायडर 60 एमटी ट्रकवाले एकदम तुफानी येतात ना. त्या खड्डे इकडे काही ठिकाणी खड्डे आहेत मध्ये मध्ये टर्निंगला. आणि जिकडे मेजर टर्न आहे त्या ठिकाणी तर साईड पट्टी खचलेलीच आहे पूर्ण. हे बघा दगड वगैरे सर्व आहेत बाजूला. वाव सही. घाटाचा पायथा सोडल्यानंतर एक 4 किलोमीटरवर विश्रांती स्थान आहे. तर तिथे थोडा रस्ता खराब आहे. आणि मागे मध्ये एक 2-3 किलोमीटर रस्ता चांगला मिळाला. त्याच्यानंतर आता परत असे खड्डे चालू झालेत. दरड कोसळण्याची संभावना. ॲम्ब्युलन्ससाठी 108 आणि 102ला संपर्क करा. चला परत खड्डे चालू झाले. फुल बेकार, म्हणजे खडी सर्व वर आलेली आहे. आणि दरड पण कोसळते काही ठिकाणी. म्हणजे ते तात्पुरत्या स्वरूपात गटर करून फक्त पाणी जाण्यासाठीची वाट ठेवलेली आहे. पण जर मुसळधार पाऊस असेल तर मला वाटतं रोडवर पाणी येईल. आणि इकडे बघा समोर एवढी चांगली सिनरी आहे, पण रस्त्याची परिस्थिती. इथे माझ्या मते मालवाहतूक गाड्या फसल्या असतील. हे बघ रायडर ते का कायच नाही पडला वेंडी, एकदम सुसाट गेलो एवढ्या खड्ड्यात ना. पण हे आपले डिगी येतात मस्तपैकी आरामात. पण ज्यावेळी टर्निंगला अशा मोठ्या गाड्या येतात ना त्यावेळी साईड तर शिल्लक राहत नाही. गाडी पूर्ण खाली उतरावी लागते. आणि साईड पट्टीच्या खाली जर गाडी उतरवली तर तिकडे माती वगैरे आणि असे मोठे मोठे दगड आहेत. त्यामुळे गाडी फसण्याचे पण भरपूर चान्सेस आहेत. रस्त्यामध्ये दगड, हे दगड प्रथमे ह्यांच्यासाठी लावतात ना, ते मोठे गाडी मागे येतात ते आता दगड टाकलेले होते ते वर्ण पडलेले. अरे बापरे, माका वाटलं काय की आता हे गाडी मोठे असतात ना त्यांना मागे येऊ नये म्हणून लावतात आणि ते असेच टाकून जातात. ठीक आहे. सिनरी बघ सही ना. आई शपथ, इकडे एवढी मस्त सिनरी आहे की आम्हाला इथे फोटो काढण्याशिवाय पर्याय नाहीये. वाव, सॉलिड धबधबे, धुका आणि एक खड्ड्यांचे रस्ते. चला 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 पुढे चला पुढे चला. मस्त अशी सिनरी होती मागे आणि आम्ही थांबलेलो. आता इथून निघालोय परत. भरपूर मजा येते असे. आणि ॲक्च्युली हे आमच्या कोकणातच, बाकीच्या ठिकाणी अशी मजा करता येत नाही. आणि सकाळी सकाळी असं वातावरण बघितल्यावर मूड देखील मस्त फ्रेश होतो. आणि हा इकडे तुम्ही न्हावू शकता
अरे पण दगड येतले मरे जायचं. अरे सॉलिड. रस्ता जर चांगला असला असता ना अजून मस्त मजा आली असती. खड्ड्यांमुळे थोडासा मुडाफ होतोय. बाकी वातावरण तर सही सही. आणि आता पाऊस नाहीये. पाऊस असला असता तर काहीच दिसलं नसतं. संपूर्ण धुक्या ना प्रथमेश, पूर्ण धुक्या. ओ हो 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 हो, सही सही सही. वाव, एवढा सुंदर स्पॉट आहे आणि हे असे खराब रस्ते. अरे बाप रे, नशीब वॅगनार नाही घेऊन आलो. इकडे आता काही काही ठिकाणी जाळ्या बसवतायत पण ते पण मला वाटतं काय सफिशियंट नाहीये. तर हाईट भरपूर आहे हे बघा, तरी पण दगड वगैरे पडतायत काय काही ठिकाणी. वाव, पुन्हा एकदा खराब रस्ता. पुणे येथून 293 किलोमीटर, पण इकडे टर्निंगला तर भरपूर बेकार हाल. अरे बापरे. वाव, सिनरी तर सॉलिड. मगाशचे जे धबधबे होते त्याच्यापेक्षा इकडे पूर्ण लाईनीतच धबधबे. मगाशी 3-4 होते, इकडे तर संपूर्ण लाईन मध्येच लागलेले आहेत. वाव. गाडी वरून, हा गाडी भारी वाटतं ना वरून. सॉलिड. पुढून गाडी येते. ड्रोन होय होतो, ड्रोन. ड्रोन असलो असतं तर वाव. तर कोकण गाण्यामध्ये ना असा मस्त ड्रोन शूट घेतलेला. हेमदेव ट्रॅव्हल्स. आता काहीच वेळात धुकं चालू होईल. जवळपास आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त घाट चढून वर आलोय आणि आता इकडे धुकं पूर्ण वर वर येते. वाव. आता स्वर्गात दिल्यासारख्या वाटतं. अरे बापरे रे, इकडे दरड ही बघ, दरड बघ. आई शपथ. तुटला हो, वरचा पेच हे झाला आता पूर्ण निखाळला. इकडे तर हा एवढे मोठे दगड आलेत बघा. एवढं गाडीवर पडलो बस झालो. डायरेक्ट गाडी घेऊन खाली जातो लोक. आताच आम्ही स्वर्गात आल्याचं म्हणत होतो पण हे दगड पडले तर नक्की स्वर्गात जातो लो माणूस. हो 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 हो, सही. जसा जसा घाट वरती चढतोय तसा आता धुकं वाढत चाललंय. श्री साई आत्माराम. नो चान्स, गाडीसाठी जागाच नाही जाण्यासाठी. या अशा खटाटोपी कराव्या लागतात. आता आमची छोटी मॅक्स आहे म्हणून, पण त्या ठिकाणी जर एखादा ट्रक वगैरे असला लोडिंगचा तर मग त्याचे पूर्ण हालच. अरे इकडे पण खाली इला. आतापर्यंत 5 ते 6 ठिकाणी अशा दरडी कोसळलेल्या आहेत. थांबव थांबव थांबव, सर थांबव, गाडी दिसणार आहे ना. बघूया, चल थांबूया. इथे आम्ही आता थांबलो या टर्निंगला. तर हा डोंगराचा भाग इकडे खाली आलाय आणि धुकं बघा. धुकं मस्तपैकी असं वर येतंय. ओ अरे हे बघ, एक नंबर. काहीच सिनरी दिसत नाही डोंगराची, पण धुकं आहे ते मस्त वाटतं. वाव. पता कसा वाटता? एकदम भारी. गाव दिसता पूर्ण. पुन्हा एकदा आम्ही उतरलोय खाली आणि इथे बोर्ड लावलेले आहेत की स्पीड लिमिट 30 km/h ठेवा. आणि इकडे बिबट्या वगैरे पण असतात. त्याचबरोबर इकडे अजून देखील काही वन्य प्राणी आहेत, म्हणजे खवले मांजर वगैरे किंवा इतर साप वगैरे, तर त्यांना देखील वाचवा.
शक्यतो त्यांच्यावर गाड्या वगैरे नेऊ नका. चला आता आम्ही परत निघालोय. त्या स्वर्गातून चाललो आपण. पूर्ण धुकं सर्व वर येत आहे, त्याच्यानंतर हे बाजूचे धबधबे आणि संपूर्ण ग्रीनरी. वाव, म्हणजे आम्ही एक्सप्लेन करू शकत नाही शब्दात. अशी कंडिशन आहे इथे. लास्ट टाइम ज्यावेळी आम्ही आलेलो त्यावेळी हिवाळ्याचे दिवस होते ना, साधारण दिवाळीच्या आसपास. तर त्यावेळी इकडे एवढी जोरात हवा होती की चालायला जमत नव्हतं. टू व्हीलर वाले वगैरे थांबलेले, हा ते पण गाडी आडवी करून, कारण गाडी जर स्टँडला वगैरे लावली तरी पण ती खाली पडायची. एवढी पूर्ण डेंजर परिस्थिती होती. आणि आम्ही एका गाडीला तर तो मधोमधच थांबलेला, त्याला पुढे जाता येत नव्हतं. तर आम्ही दोघं जण उतरून एकमेकांच्या सपोर्टने त्याची गाडी बाजूला केलेली. म्हणजे आम्ही तिघ जण गाडी बाजूला करत होतो तरी देखील पूर्ण वाऱ्याच्या वेगामुळे आम्हाला ती गाडी बाजूला करता येत नव्हती. 15 मिनिटं हा पूर्ण सीन चालू होता. बाजू करून परत आडवी गेली. बाजूला केल्यानंतर परत ती गाडी आडवी. समोरचं काहीच दिसत नाहीये. वाव, या रस्त्यामुळे जराशी मोड ऑफ झालाय, नाहीतर भरपूर मजा आली. रस्ता जर व्यवस्थित असला असता ना तर फुल फॉरेनचं सीन आहे की नाही. फॉरेन मध्ये कसे असे पूर्ण ग्रीनरी असतात आणि वळणाचे रस्ते असतात. पण आमच्याकडे ही अशी परिस्थिती. आता कधी सुधारतली या देवाक माहिती. आणि आता तर जवळपास आम्हाला 3 ते 4 किलोमीटर तर रस्ता फुल बेकारच मिळाला. आणि आता आम्ही थोड्या वेळात घाटाच्या टॉपला पोहोचू. हले डुले सूर्यास्त दर्शन. पण आता सध्या अशी परिस्थिती आहे. अरे हो बघ कसलो चाललो तो का गाया. आणि पुढे जाऊन अडकलो खड्ड्यात. आमका ओव्हरटेक मारून सुसाईड गेलो आणि पुढेच मोठो खड्डो गावलो त्या का. पूर्ण पाठीचा आणि मालिश होता व्यवस्थित. आता आपण घाटाच्या टॉपला पोहोचलोय, माथ्यावर. आणि हा सर्वात मेन टर्निंग पॉइंट आहे. पूर्ण यू पिन मध्ये हा कर्व आहे. हो, सूर्यास्त दर्शन. आणि पुन्हा एकदा आम्ही इकडे थांबतोय. चला उतरा परत. मस्त अशी सिनेरी आहे ना की आम्ही कंट्रोल नाही करू शकत थांबण्यापासून. हा बघा, हा युपिन कर्व आहे. इकडे ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या मोठ्या गाड्यांना भरपूर कसरत करावी लागते. वाव. आणि इकडे खाली काहीच नाहीये. हो. चला पुन्हा एकदा आता कोल्हापूरच्या प्रवासाला. त्या मेन पॉइंटवर पण रस्ता भरपूर बेकार आहे. आणि हीच ती जागा जिथे आम्ही मगाशी बोललेलो व्हिडिओमध्ये. या ठिकाणी उंचावर एवढ्या जोरात हवा होती, वारा होता की टू व्हीलर सोडा तर एखादी व्यक्ती देखील व्यवस्थित उभं राहू शकत नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात वारा होता. आणि आपण आता सिंधुदुर्ग बॉर्डर क्रॉस करून कोल्हापूर हद्दीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि इथून हा रस्ता चांगला आहे. हा म्हणजे फुल गगनबावड्यापर्यंत. ओव्हरऑल घाटाची जर कंडिशन बघितली तर निम्मा घाट, निम्म्यापेक्षा जास्तच होय ना, निम्म्यापेक्षा जास्त घाटाची परिस्थिती ही पूर्ण बेकार होती. खड्डे आणि अजून होणार खराब. कारण अजून अरे बापरे, इकडे तर पूर्ण रस्ता खचलेला आहे. 2 गाड्या तर पास होऊ शकत नाही. आणि त्या साईडने जर लोडिंगची गाडी वगैरे असेल तर अजून खचण्याचे चान्सेस आहेत. अर्ध्यापेक्षा जास्त घाटाची कंडिशन बेकार होती. आणि अजून आता जसा जसा पावसाळा अजून वाढेल
तर अजून बेकार परिस्थिती होणार. त्यामुळे घाटातून प्रवास करताना जरा काळजी घ्या. धुकं वगैरे भरपूर आहे, म्हणजे जवळपास इथून 100 मीटरवरची गाडी देखील व्यवस्थित दिसत नाही आणि काही काही ठिकाणी तर समोरची गाडी पण विजिबिलिटी भरपूर लो आहे. आणि आता आम्ही गगनबावड्यामध्ये एंटर केलेलं आहे. आता इकडे आम्ही पुढे नाश्त्यासाठी थांबणार. तर मित्रांनो, हा घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याच आणि नाश्ता करू घ्यावा, आमका पण भूक लागली आहे. सकाळी आम्ही 6:30 वाजता निघालेलो ना, नाही 6:15 वाजता 6:15 वाजता आम्ही शिरगाववरून निघालेलो आणि आता वाजले 8:30. मस्तपैकी मजा करत आलो, थांबत आलो, पूर्ण सिनरी एन्जॉय करत आलो. पण घाटातल्या रस्त्याने थोडासा जरा इरिटेट व्हायला झालं. तर इकडे आता आम्ही थांबणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आम्ही फेसबुकला देखील व्हिडिओ अपलोड करत असतो, तर फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्राम या पेजची आम्ही ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. तिकडे तुम्हाला लेटेस्ट अपडेट म्हणजे फोटो व्हिडिओसहित तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मंडळी, भेटू अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा आणि सांभाळून प्रवास करा.